ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवली असून ह्याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही, तसा आढळल्यास एक योगायोग समजावा. आरशामध्ये बघून सुरेश हा वेगळाच विचार करत बसला होता. गालातल्या गालात हसत होता. त्याच वेळेला पाठून रमेशने विचारले, अरे सुरेश, काय झालं, असं का हसतोय? सुरेश बोलला, आपण रातोरात पैसा कमवला तर, आपण रातोरात अमीर झालो तर. आणि दुसरीकडून धीरज बोलला, वेडा झालायस का, हे फक्त पिक्चरमध्ये होतं, खऱ्याखुऱ्या आयुष्यामध्ये मेहनत करावी लागते. तसे हे तिघं एक रूममेट IT कंपनीमध्ये एक जॉब करत असल्याने या तिघांना वेळेतच कामाला जायला लागत होते. पण पगार थोडा कमी असल्याने या तिघांचे मोठे स्वप्न होते की खूप श्रीमंत व्हायचे. पण यामध्ये सुरेश हा सगळ्यात जास्तच विचार करायचा. सुरेशला भूतागेतांची, काळ्या जादूची, सगळ्यांची फार आवड होती. एका रात्री सुरेशने एक मोठी बुक आणली आणि त्या पुस्तकामध्ये जवळपास अर्धा पाऊण तास वाचत बसला. त्याच वेळेला धीरजने विचारले, अरे असं काय झालं, पुन्हा अभ्यास करायला लागला की काय? त्याच वेळेला सुरेशने सांगितले, अरे तसं नाही, पण ही पुस्तक काही वेगळीच आहे. यामध्ये रातोरात श्रीमंत कसं व्हायचं हे सांगितलेलं आहे. आणि त्याच वेळेला धीरज बोलला, वेडा झाल्यास का? नाही, ते उद्योग तुला कुणी करायला सांगितले? काही वेळाने रमेश आला. धीरजने त्याला हा प्रकार सांगितला. धीरज आणि रमेश हे दोघंही सुरेशवर चिडले. पण त्याच रात्री सुरेशनी त्या दोघांनाही पुस्तक देखील वाचायला लावले आणि ते पुस्तक त्यांनी वाचले. या तिघांच्याही मनामध्ये पैशाबद्दल हाव सुटली. दुसऱ्या दिवशी ऑफिसचं काम झाले, पण धीरजनी त्याच्या एका मित्रालाही प्रकार सांगितला. मित्राने पूर्णपणे मनाई केली. धीरजने सांगितले की आज रात्री आम्ही जे करणार आहोत त्याने आम्ही एका रात्रीत करोडपती होणार आहोत. करोडपती म्हणजे? धीरजच्या मित्राने विचारले. आणि त्याने सांगितले की आम्ही आज काळी विद्या आणि काळी जादू करणार आहोत, जेणेकरून ते भूत आम्हाला हे पैसे देणार. आणि पैसे काय लाखमध्ये नाही, करोडोमध्ये पैसे. त्याच वेळेला त्या मित्राने बोलले, वेडा झाला आहेस का, हे सगळं पिक्चरामध्येच घडतं आणि असलं खरं आयुष्यामध्ये आपला प्राणही गमवायला लागतो. धीरजने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. धीरजचा मित्र हा तसा भोळा आणि त्याला धीरज आणि त्याच्या बाकी 2 मित्रांची आधीपासूनच फार काळजी वाटत होती. त्याच रात्री धीरज, सुरेश आणि रमेश हे त्यांच्या रूममध्ये बसून जमिनीवर बसून एका गोल आकाराच्या आकृतीवर पूर्णपणे लिंबू ठेवले, त्यावर गुलाल टाकला, मेणबत्ती जाळली आणि मंत्र पुटपुटायला लागले. तिघांनीही एकमेकांचे हात घट्ट धरले होते आणि वेगळेच मंत्र सुरेश बोलू लागला. ते मंत्र ऐकायला फार विचित्र होते. दुसरीकडे धीरज आणि रमेश यांना आता घाम फुटू लागला. पण त्यांना शर्त आठवली. ती शर्त सुरेशने अशी बोलली होती की मंत्र चालू असताना कोणीही या गोल आकाराच्या रेषाच्या बाहेर जायचं नाही, त्याचा जागीच मृत्यू होईल. तेच लक्षात ठेवून हे दोघंही शांत राहिले. थोड्या वेळाने घरचे लाईट ही कमी जास्त होऊ लागली आणि थोड्या वेळाने लाईटच गेली. या तिघांना फार भीती वाटू लागली, पण सुरेश ही भीती दाखवू शकत नव्हता. हे दोघं रूममध्ये असल्यामुळे या तिघांव्यतिरिक्त या घरामध्ये कोणीच नव्हते आणि स्वतःहून ही लाईट चालू बंद होत होती.
आश्चर्याचं म्हणजे काही वेळाने त्या रूममध्ये थंड वारा पसरू लागला. हे जरी शक्य नव्हते तरी हे खरंच होते. आणि काही वेळाने रूमचे दार स्वतःहून उघडले आणि त्याच वेळेला सुरेश हा मोठ्याने बोलू लागला. जे सुरेशने बोलले ते फार भयानक होते, कारण की सुरेश त्यावेळेला बोलला, बोला, मला का बोलवलं? आणि धीरज आणि रमेशने सुरेशकडे बघताच त्यांचा जीव आता निघून जातोय की काय, त्यांना हृदयविकाराचा झटका येतो की काय असं त्यांना झाले. कारण की सुरेशचे डोळे हे पूर्णपणे पांढरे झाले होते. आणि त्याच वेळेला त्याने अशा आवाजात रमेश आणि धीरजशी बोललं होतं. त्याच वेळेला धीरज बोलला, कोण आहेस तू? आणि सुरेश बोला, मी सूरज. इथे कशाला आलास? धीरजने विचारले. तुम्हीच मला बोलवलात, आता सांगा तुम्हाला काय पाहिजे ते. घाबरलेल्या अवस्थेत धीरज बोलला, आम्हाला थोडे पैसे पाहिजे होते, जरा लाखभर भेटले तर ठीक आहे. ठीक आहे, देतो. या एवढ्या भयंकर आवाजामध्ये सुरेश बोलला. आणि त्याच वेळेला सुरेश याचे डोळे बंद झाले आणि अचानक पुन्हा उघडले. एकीकडे धीरज आणि रमेशला फार भीती वाटत होती. दोघेही घामाघूम झाले होते. आणि सुरेश बोलला, अरे काय झालं? काही झालं होतं का? दुसरीकडे लाईट ही आता पहिल्यासारखी आली होती. म्हणजे त्यांना कळून चुकले की ते भूत आता इथून गेलेले आहे. त्याच वेळेला धीरज हा रूम बाहेर गेला आणि त्यांनी हॉलमध्ये जे बघितले ते एकीकडे आनंदाचे क्षण होते आणि दुसरीकडे आश्चर्य करण्यादायकही, कारण की त्यांच्या हॉलमध्ये चक्क 3 लाख रुपये होते. धीरजने दोघांना आवाज दिला. दोघंही पळत बाहेर आले आणि ते 3 लाख रुपये घ्यायला जाणारच. त्याच वेळेला त्यांनी जे समोरच्या भिंतीवर बघितले ते फार भयानक होते. ते रक्ताने लिहिले होते की मी तुमची इच्छा पूर्ण केली, पण माझी इच्छा कोण पूर्ण करणार? आणि तिघांनाही घाम फुटला आणि स्वतःहून त्या भिंतीवर लिहू लागले की शर्त्यानुसार तुम्हाला त्या गोलाकाराबाहेर यायचे नव्हते, तरी तुम्ही कसे आलात? ज्या वेळेला त्या तिघांनी हे वाचलं त्यावेळेला मात्र तिघांना घाम फुटला आणि तिघांना कळून चुकले की आपण एका मोठ्या धर्मसंकटात अडकलेलो आहोत. सुरेशने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा जणू काय पूर्णपणे लॉक झाला होता. एकीकडे धीरजने फोन लावण्याचा प्रयत्न केला मित्रांना, पण सिग्नल हा काही मोबाईलला येत नव्हता. रमेश रडू कोसळला. दुसरीकडे धीरज आणि सुरेशलाही कळून चुकले की आपण फार मोठ्या संकटात अडकलेलो आहोत. आणि त्याच वेळेला सुरेश बोलला, 1 मिनटं, त्या पुस्तकामध्ये याबद्दल काहीतरी दिले असेल. आणि हळूहळू सुरेश त्या रूममध्ये जाऊ लागला. आणि त्याच वेळेला त्या रूमचे दरवाजा स्वतःहून बंद झाला आणि यांना कळून चुकले की आता आपलं काही खरं नाही आहे. लाईट पुन्हा बंद चालू होऊ लागल्या आणि आतून आवाज येऊ लागला, तुम्हाला पैसे पाहिजे होते ना? मी पैसे दिले, पण या बदलीत मला तुमचा जीव हवा आहे. तिघांनाही घाम फुटला आणि थोड्या वेळाने तो दार स्वतःहून उघडला आणि एक 8 ते 9 फूटचा माणूस हा त्या रूमच्या आतमध्ये होता. त्याने सुरेशचा गळा पकडला आणि आतमध्ये नेले. त्याच वेळेला पुन्हा दरवाजा हा बंद झाला. बाहेर धीरज आणि रमेशने हे प्रकार बघितले. त्यांना फार भीती वाटू लागली.
कारण की एकीकडे पुस्तकही आतमध्येच होते आणि सुरेशही यावेळेला आतमध्येच होता. त्यांनी रामाचे नाव जोरजोरात घेऊ लागले. देवा, आमच्याकडनं खरंच चूक झाली, आम्हाला माफ कर, असे बोलू लागले. आणि त्याच वेळेला बाहेरचे म्हणजेच मेन डोर उघडले गेले. कारण की धीरजचे भाऊ आणि त्याचा मित्र आला होता. त्या मित्राने धीरजच्या भावाला हा प्रकार सांगितला होता. धीरजचा भाऊ, त्याला काळी विद्या या सर्वाचा अनुभव चांगला होता. आणि धीरज आणि त्याच्या भावाने क्षणाचाही विलंब न करता त्या दरवाजाजवळ गेले. धीरजचा भाऊ खाली बसला आणि त्याच वेळेला त्याने काही मंत्र पुटपुटायला सुरू केली. आणि हळूहळू आतून विचित्र आवाज येऊ लागली. जणू काय त्या भूताला वेदना होत आहेत. तू इथून निघून जा, तुझी काही राहिलेली इच्छा पूर्ण असेल ती आम्ही पूर्ण करू, पण तू त्या मुलाला सोडून टाक, धीरजचा भाऊ बोलला. हळूहळू दरवाजा उघडू लागला आणि सूरजला त्यांनी ज्या अवस्थेत बघितले ते फार वेदनादायक होते. तोंडातून रक्त आलेले, कपडे होते नव्हते त्याचे फाटलेले. या अवस्थेत सुरेशचा फक्त जीव जायचा बाकी होता. आणि एकीकडे घरातली काच फुटण्याचा आवाज आला. बहुतेक तो बाहेर गेला असावा, धीरजचा भाऊ बोलला. बहुतेक तो भूत बाहेर गेला असावा. तो इथून जरी बाहेर गेला तरी त्याला मुक्ती भेटली नाही. धीरजच्या भावाने त्याचा एका वेगळ्या मित्राला कॉल केले. त्याला विचारले की त्या भूताला कशी शांती येता येईल, आणि काही पूजा केली आणि त्या भूताला शांती तरी भेटली. पण एकीकडे सूरज ह्याला हॉस्पिटलमध्ये नेऊ लागले. 2-3 दिवसांनी तो बरा देखील झाला. त्या रात्री धीरजचा मित्र, जर ह्याने त्याच्या भावाला सांगितले नसते तर कदाचित धीरज आणि हे जे दोन्ही मित्र हे जिवंत राहिले नसते. कारण की धीरजच्या मित्राने ह्या धीरजच्या भावाला फोन करून हा प्रकार कळवला आणि केवळ यांच्यामुळेच हे दोघं वाचले. एका रात्रीत पैसे कमवायचे किंवा काही वेगळ्या मार्गाने पैसे कमवायचे हे आपल्या जीवावर किती बेतू शकतं याचा चांगला उदाहरण आपल्याला भेटला. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी आवडली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक करा. चॅनलला लाईक नक्की करा, सबस्क्राईब